नमस्कार वायटी फॅमिली, मी मनीषा माझ्या चॅनलमध्ये तुमचे मनापासून स्वागत करत आहे। आज मी तुम्हाला बाईपानभारीदेवा या प्रसिद्ध चित्रपटातील ज्वेलरीचा व्हिडिओ दाखवत आहे आणि ही ज्वेलरी मी मिशोवरून ऑर्डर केलेली आहे। बघू शकता तुम्ही, त्यांनी किती सुंदर पॅकिंग करून पाठवले आहे आणि यामध्ये यावेळेस एक वेगळं दिसत आहे, ते म्हणजे थँक्यू चीट जी शॉप ओनरकडून आपल्याला आलेली आहे। यामध्ये लिहिलेले आहे, थँक्यू सो मच फॉर शॉपिंग विथ अस, कीप शॉपिंग फ्रॉम अस। वा, छान। आणि यामध्ये एक मोठा नेकलेस, कानातले आणि एक छोटा चोकर सेट असे 3 प्रॉडक्ट आलेले आहेत। बघू शकता, हा मोठा नेकलेस सेट पिंक कलरची ज्वेलरी मी ऑर्डर केली होती आणि तोच कलर मला मिळालेला आहे। किती छान, यावर देवीच्या इमेज आहेत आणि वेल्वेट ज्वेलरी किती सुंदर दिसत आहे। आणि ही ज्वेलरी तुम्ही 9वार साडी 6वार साडी दोन्हीवर पण घालू शकता। ती छान दिसत आहे बघा। आणि यासोबतच छोटा चोकर सेट आलेला आहे, तो पण मी तुम्हाला दाखवते। 1 मिनिट, मी तो कॅरी बॅगमधून काढत आहे, एकच सेकंद थांबा। कानातले पण त्याला मॅचिंग आहेत सेम, बघू शकता किती छान। आणि हा बघा, हा छोटा चोकर सेट। थँक्यू फॉर वॉचिंग।